रामकृष्ण हरी गोमंतक वारकरी संस्थेतर्फे सगळ्या वारकऱ्यांचे हार्दिक स्वागत। आज आम्ही पंढरपुरात या नगरीन पावलेले आहा। 12 दिवसांचो प्रवास करून आम्ही हांगा शीण भागोवपाक हांगा येयल्ले आसा। आम्ही 4 तारीख सुटलेले, आज पावलेले आहा आणि सगळ्या वारकऱ्यांनी ही वारी यशस्वी केल्या बद्दल सगळ्यांचे धन्यवाद म्हणटा। सगळ्यांक देव बरें करता आणि फुडल्या वर्सा मोठ्या संख्येन सहभागी जावचे अशें मागता सगळ्यांक। बोला पुंडलीक वरदे।